Okay, friends, today we discuss in the topic elements of the group number 16, 17 and 18. The next article from the compounds of a chlorine, and that is nothing but the hydrogen chloride, that is the HCl. Okay, when you can consider HCl in its gaseous state, at that time it can be referred as hydrogen chloride, while HCl in its aqueous state, at that time it is called as the hydrochloric acid. Okay, so see first one, in this one again we can discuss here the preparation method for HCl, next physical properties of HCl, then chemical properties of HCl, and last one, that is the uses of HCl. Okay, so when can suppose for example in preparation method for the HCl, there is the only one preparation method for our syllabus. That one is nothing but the common salt in acidic medium, that is the sulfuric acid at the temperature 420 Kelvin. What happens here? When the NaCl can be reacts with H2SO4, at that time one hydrogen can be replaced by one sodium, and there is the formation of NaHSO4. It is called as the sodium hydrogen sulfate. Okay, and one hydrogen from this and one Cl from this one, there is the formation of HCl. म्हणजे NaCl आणि सल्फ्युरिक ऍसिड यांची रिएक्शन जर केली, हिटिंग केलं, समजून चला टेम्परेचर नाही आठवलं तर कमीत कमी हिटिंग साइन द्या ॲट 420 केल्विन, आणि 420 आपल्याला माहिती आहे 420 कलम कशासाठी आहे, लक्षात राहण्यासारखी फिगर आहे, काय प्रॉब्लेम नाहीये. ॲट 420 केल्विन काय होत आहे, सोडियम हायड्रोजन सल्फेट प्लस आपल्याला HCl मिळतं. बरोबर आहे. आता हे तयार झालेलं सोडियम हायड्रोजन सल्फेट परत एकदा दुसऱ्या मोल बरोबर रिॲक्ट होतं. परत एकदा टेम्परेचर आपल्याला 420 केल्विन दिलंय, काही पुस्तकांमध्ये याच्यापेक्षा थोडंसं जास्त टेम्परेचर दिलंय. आता समजून चला परत एकदा हा हायड्रोजन सोडियमने रिप्लेस केला तर आपल्याला मिळणार आहे सोडियम सल्फेट Na2SO4 प्लस HCl. ऍक्च्युली ह्या दोन रिएक्शन अशा लिहिल्या तरी चालतील, किंवा समजून चला कॉमन मध्ये दोघांचे ऍडिशन केली तर काय होईल, सोडियम हायड्रोजन सल्फेट कॅन बी कॅन्सल्स विथ इच अदर, देयर इज द ट्वाइस NaCl प्लस H2SO4 असं घेतलं तरी चालेल. म्हणजे जर दोन NaCl घेतले तर दोन हायड्रोजनच्या जागेवर दोन Na गेले म्हणजे Na2SO4 मिळेल, आणि याच्यातले दोन हायड्रोजन आणि हे दोन क्लोरीन आपल्याला काय मिळेल, ट्वाइस HCl मिळेल. म्हणजे कदाचित अशी रिएक्शन समजून चला, तर मी इथे लिहायला काय परत लिहित नाहीये. ट्वाइस NaCl plus H2SO4 at the temperature 420 Kelvin, there is the formation of sodium sulfate plus twice HCl. Okay, so this one, it is nothing but the preparation method for the hydrogen chloride. And again the hydrogen chloride, it is a compound which can be prepared from, you know very well, the very well known reaction that is nothing but the H2 plus Cl2 gives twice HCl. ती पण आपल्याला रिएक्शन माहिती आहे. अगदी सोपा आर्टिकल आहे, जास्त वेळ फक्त आपल्याला इथंच घालवायचा, तेवढा आपण क्लिअर करूया. आता फिजिकल प्रॉपर्टीज, फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये माहिती आहे HCl, इट इज अ कलरलेस अँड पंजंट स्मेल gas. It is a colorless gas which can be having the pungent smell. Pungent smell म्हणजे थोडासा ठसका येणार आपल्याला. ओके, म्हणजे कलरलेस गॅस आहे, त्याला थोडासा काय म्हणतो आपण, थोडासा असा त्रासदायक स्मेल आहे, क्लोरीन सारखा. क्लोरीन इज ऑल्सो हॅव्हिंग पंजंट स्मेल. इट इज हायली सोल्युबल इन वॉटर. म्हणजे HCl प्लस H2O घेतलं तर आपल्याला ॲक्वियस HCl मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल आपण पाहिजे तर रिएक्शन इथं लिहूया, समजून चला बघा इथं दिलेलीच आहे. H3O प्लस वॉटर घेतलं तर इट कॅन बी हॅव्हिंग HCl ॲक्वियस, दॅट इज द सोल्युशन ऑफ HCl कॅन बी फॉर्म. म्हणजे आपण असंही लिहू शकतोय बघा, HCl plus water, at that time there is a formation of aqueous HCl, hydrochloric acid can be formed here. Okay, म्हणून it is the highly soluble in water. MP melting point त्याचा 159 केल्विन आहे, बॉइलिंग पॉइंट 189 केल्विन आहे. ओके, आता याच्यामध्ये काही जास्त आपल्याला फिजिकल प्रॉपर्टीज वेगळे अगदी काही नाहीये, त्यामुळे फिजिकल प्रॉपर्टीज आपलं एक क्लिअर झालं. केमिकल प्रॉपर्टीज मध्ये आपल्याला 3 रिएक्शन्स आहेत. Number first one, that is the acidic property of HCl, and second one, that is the reaction with ammonia. दोन्ही सोपे आहे, आणि शेवटची ही जी रिएक्शन आहे ती सोपी आहे आणि महत्त्वाची आहे, रिएक्शन विथ नोबल गॅस. नोबल गॅस म्हणजे रिएक्शन विथ नोबल मेटल्स, रिएक्शन विथ नोबल मेटल्स. नोबल मेटल्स कोणते ते आपण क्लिअर करूया. सी वन बाय वन. When you can consider the acidic property of this HCl, आता हे पुसून टाकतो, तरी परत एकदा आठवणीनं सांगतो, माझ्या लक्षात नाही आलं की थोडंसं काय करा, याचा हा स्क्रीनशॉट काढून ठेवा की जेणेकरून कसं होईल, तुम्हाला जरा थोडंसं व्यवस्थित लिहिता येईल बाळांनो. ओके, आणि याची नोट तयार करा. ओके, आता ह्याचे मी नंतर एक्सप्लेन करणार आहे. म्हणजे when you can consider after the preparation method of HCl, physical properties of HCl, we can turn to the chemical properties of HCl. म्हणजे हे वरचं जरा थोडंसं आता मी काय करतो, रफ करून टाकतो. ठीक आहे.
आता इकडे बघा, समजून चला, आपण पहिली केमिकल रिएक्शन घेतोय अँड दॅट इज द यू नो व्हेरी वेल HCl, दॅट इज द हायड्रोजन क्लोराइड या हायड्रोक्लोरिक ऍसिड. इट इज अ स्ट्रॉंग ऍसिड. आयोनिक इक्विलिब्रियम मध्ये आपल्याला झालेला आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द मिनरल ऍसिड्स लाईक HCl, HNO3 and H2SO4. That is the hydrochloric acid, nitric acid and sulfuric acid. These are the three mineral acids which are the strongest in nature. Okay, ही तीन स्ट्रॉंग ऍसिड्स आहेत जनरली, पण सगळ्यात परक्लोरिक ऍसिड स्ट्रॉंग आहे आपण म्हटलं होतं. ओके, आता याची ऍसिडिक प्रॉपर्टी आपल्याला घ्यायची आहे. दॅट HCl can be dissolved in water. At that time what happens here? There is the formation of what I say, these H plus ions from this HCl which can be donated to this water. या water can be accepts H plus ion फ्रॉम HCl. म्हणजे H2O जर H प्लस घेतला तर कन्वर्जन कशात झालं, H3O प्लस, अँड दॅट वन इज कॉल्ड एज द हायड्रोनियम आयन अँड धिस वन इट इज द Cl मायनस. बरोबर आहे. मग आता समजून चला, जर इथं जो H प्लस देतोय दॅट वन इज कॉल्ड एज द लॉस ऑफ प्रोटॉन कॅन बी कॅरीड आउट. प्रोटॉन मी म्हटलं, प्रोटॉन. अँड धिस वन विच कॅन बी बेस्ड ऑन अ व्हॉट आय से लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी इन आयोनिक इक्विलिब्रियम विच कॅन बी ऑलरेडी स्टडीड धिस वन. समजून चाललं जर का मी असं लिहिलं असतं HCl, बघा लक्षात घ्या, प्लस वॉटर. At that time what happens here? There is the formation of aqueous HCl and that aqueous HCl can be converted to H plus aqueous plus Cl minus aqueous. This one is also shows the acidic property, no problem. पण जर मी हे लिहिलं असतं ना तर this one it is the Arrhenius concept. There is the H plus ions, आठवतंय का बघा, which can be donated in its aqueous medium. At that time that substance is called as the acid. बरोबर आहे. म्हणून ही आपली आली आरेनियस थेरी आणि ही आली बाळांनो लॉरी ब्रॉन्स्टेड थेरी. म्हणजे इथं ऍक्च्युली आपण लॉरी ब्रॉन्स्टेड का घेतला तर ऍसिड इज कॅरेक्टराइज्ड बाय द प्रेझेन्स ऑफ व्हॉट आय से हायड्रोनियम आयन. आपण H प्लस आयन म्हणतो पण आरएनएस मध्ये जे प्रॉब्लेम्स होते लॉरी ब्रॉन्स्टेड मध्ये क्लिअर केलेले आहेत. लक्षात येतंय का. आणि म्हणून इथं काय आलं, ही आपण रिएक्शन घेतली HCl प्लस H2O गिव्स H3O प्लस प्लस Cl मायनस अँड दॅट Ka कॅन बी हॅव्हिंग 10⁻⁷. म्हणजे Ka ची व्हॅल्यू जास्त आहे. डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर ऍसिड, म्हणजे जेवढा डिसोसिएशन कॉन्स्टंट जास्त तेवढं ऍसिडचं डिसोसिएशन जास्त. जितकं डिसोसिएशन जास्त तेवढं ऍसिड स्ट्रॉंग. आणि म्हणून HCl इज अ स्ट्रॉंग ऍसिड बिकॉज व्हेन यू कॅन कन्सिडर it can be dissolved in water, the dissociation constant having high value. एवढं तरी आपल्या लक्षात राहावं. ओके, so this one it is the acidic property of HCl. Number next one, the reaction with ammonia. When you can consider the ammonia and HCl can be reacts with each other, there is the formation of ammonium chloride and there is the formation of white fumes of ammonium chloride. ही रिएक्शन तुम्ही ना प्रॅक्टिकलच्या वेळेस पण बाळांनो केलेली आहे. लक्षात येते का बघा, सब्लिमेशन एक आपल्याला मिळतं. जर आपल्याला NH4Cl ची पावडर दिली का नाही आणि NH4Cl च्या पावडरला जर का आपण हीट केलं, आठवतंय का बघा, तर आपल्या टेस्ट ट्यूबच्या आतल्या साईडला असं धुक्यासारखं आपल्याला मिळतं. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात NH4Cl चं सब्लिमेशन होतं. सॉलिड कॅन बी डायरेक्टली कन्व्हर्टेड टू गॅसियस स्टेट आणि त्या ज्या व्हाईट फ्युम्स आहेत मग त्याच्यामधून ऍक्च्युअली काय होतं, अमोनिया निघून जातो. बरोबर आहे. म्हणजेच थोडक्यात काय, तर अमोनिया प्लस HCl घेतलं तर क्लिअर कट ऍडिशन रिएक्शन आहे. देयर इज द फॉर्मेशन ऑफ ammonium chloride. There is a white fumes of ammonium chloride are formed. Okay, so this one it is nothing but the chemical properties of HCl. Okay, आता आपल्याला नेक्स्ट केमिकल प्रॉपर्टी घ्यायची आणि ती इथं महत्वाची आहे. See here, when you can consider the reaction of HCl with noble metals. What is the meaning of the noble metals? The noble gases आपण ऐकलंय. नोबल गॅसेस कोणकोणते आहेत तर दॅट आर नथिंग बट द ग्रुप नंबर 18 एलिमेंट्स. यू नो व्हेरी वेल, हेलियम, निऑन, लिहित बसत नाही, हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झिनॉन अँड रेडॉन. दॅट आर कॉल्ड एज द रेअर गॅसेस या दॅट आर कॉल्ड एज द नोबल गॅसेस या इट इज ऑल्सो कॉल्ड एज द इनऍक्टिव्ह एलिमेंट्स. म्हणजे नोबल गॅसेस आपण म्हटलं तर त्यांची रिएक्टिव्हिटी कमी आहे. तसं नोबल मेटल्स घेतलं तर दॅट आर द मेटल्स विच कॅन बी हॅव्हिंग अ लेस रिएक्टिव्हिटी, दॅट आर कॉल्ड एज द नोबल मेटल्स. ओके, आणि त्यातल्या त्यात लक्षात घ्या बाळांनो कोणकोणते नोबल मेटल्स आहेत तर दॅट इज नथिंग बट द नंबर फर्स्ट वन इज द कॉपर, सेकंड वन इज नथिंग बट द सिल्वर, थर्ड वन इट इज नथिंग बट द ऑरम दॅट इज द गोल्ड अँड फोर्थ वन इज नथिंग बट द प्लॅटिनम. आता एक थोडंसं तुम्ही 12वीला आहे आपण शिकलोय आपण एवढं की when the metal can be come in contact with oxygen there is the formation of metal oxide. मेटलची आणि ऑक्सिजनची रिएक्शन फटकन होते, लक्षात घ्या. पण तुम्हाला माहिती आहे आपण याचं एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. गोल्ड,
सोन्याचे दागिने आपण कितीतरी वर्ष आपल्या गळ्यामध्ये घालतो नाही का, एखाद्या स्त्रीचं मंगळसूत्र असेल वर्षानुवर्ष तिच्या गळ्यामध्ये असतं, आपल्या हातामधली रिंग असेल एखादी, किंवा कुठलाही ऑर्नामेंट घ्या, सोन्याचा एखादा तुम्ही ऑर्नामेंट घेतला, एखादा दागिना घेतला तर वर्षानुवर्ष तसा राहतो, त्याची ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन बरोबर सहजासहजी रिॲक्शन होत नाही. म्हणजे रिॲक्टिव्हिटीच्या बाबतीमध्ये गोल्ड हा थोडासा काय आळशी आहे, थोडासा लेस रिॲक्टिव्ह आहे, लक्षात घ्या. त्याच्यापेक्षा प्लॅटिनमचे पण दागिने आपल्याला माहिती आहेत, लगेच आपल्याला ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होऊन ते खराब होत नाहीत. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूया की गोल्ड आणि प्लॅटिनमच्या बाबतीमध्ये तर दॅट आर कॉल्ड द नोबल मेटल्स, त्या मानानं कॉपर आणि सिल्वरची रिॲक्शन लवकर होते. पण ऍक्च्युली दीज एलिमेंट्स दॅट इज द कॉपर, सिल्वर, गोल्ड अँड प्लॅटिनम दॅट आर कॉल्ड द इनर्ट मेटल्स ऑल्सो. लक्षात घ्या, इनर्ट मेटल्स. जसं तुम्ही इनर्ट गॅसेस म्हणता ना, तसे हे इनर्ट मेटल्स. इनर्ट गॅसेसला नोबल गॅसेस म्हणता, तसं इनर्ट मेटल्सला काय नाव आलं, नोबल मेटल्स. ओके, मग आपल्या सिलेबसला बाळांनो ह्या दोन नोबल मेटलच्या रिॲक्शन्स आहेत. व्हेन यू कॅन कन्सिडर द गोल्ड कॅन बी रिॲक्ट्स विथ काय असेल ते प्लॅटिनम विच कॅन बी रिॲक्ट्स विथ. कोणाबरोबर रिॲक्शन आहे, सी फर्स्ट वन. आता हे पण आणखीन कसं लक्षात ठेवायचं ते पण सांगतो, सांगायचं राहून गेलं. हे बघा, कॉपर, नंतर आपण घेतलं सिल्वर, नंतर गोल्ड आणि प्लॅटिनम. क्रमानं का लिहिलं तर कॉपर म्हणजे तांबे आपण म्हणतो, बरोबर आहे, त्याची किंमत थोडीशी कमी आहे, त्याच्यापेक्षा चांदी महाग आहे, त्याच्यापेक्षा सोनं महाग आहे आणि त्याच्यापेक्षा प्लॅटिनम महाग आहे. लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही या प्रमाणे जरी लक्षात ठेवलं ना तरी तुम्हाला हे नोबल मेटल्स क्लिअर होऊन जातील. ओके, मग नोबल मेटलमध्ये आपल्याला कोणाची रिॲक्शन घ्यायची आहे तर दॅट इज नथिंग बट द ऑरम, दॅट इज द गोल्ड अँड प्लॅटिनम. ओके, कोणाबरोबर रिॲक्शन घ्यायची तर व्हेन यू कॅन कन्सिडर दीज नोबल मेटल्स विच कॅन बी रिॲक्ट्स विथ aqua regia. What is the meaning of the aqua regia? See first one. Aqua regia is nothing but a combination of concentrated HCl and concentrated nitric acid HNO3. Hydrochloric acid concentrated plus concentrated nitric acid in the proportion of, हे सगळ्यात महत्वाचं, 3:1. म्हणजे 3 ml ऑफ HCl 1 ml ऑफ HNO3 या प्रमाणामध्ये 3:1 असं जर प्रोपोर्शन घेतलं दोन्ही ऍसिडचं तर त्याला म्हणायचं बाळांनो ॲक्वा रेजिया. अँड ॲक्वा रेजिया इट इज द व्हेरी व्हेरी गुड सॉल्व्हंट फॉर द डिझॉल्युशन ऑफ नोबल मेटल्स लाईक गोल्ड अँड प्लॅटिनम. ओके, आता सी फर्स्ट वन, याच्यामध्ये HCl आहे. आता तेही लक्षात कसं ठेवा तुम्हाला मी परत एकदा सांगतो, समजून चला. फॉर एक्झाम्पल, हे बघा, HCl हे 3 वेळा पाहिजे, HNO3 हे 1 वेळा पाहिजे. याच्यामधला जो मायनस आहे NO3 याला 1 द्या, इकडं 3 द्या, हा Cl मायनस 1 द्या. तुम्हाला जसं लक्षात ठेवायचं तसं ठेवा, माझं काही म्हणणं नाही, फक्त 1 आहे. कदाचित तुम्हाला विचारतात द कॉम्बिनेशन ऑफ नायट्रिक ऍसिड H2HCl इन ॲक्वा रेजिया इज, आणि पहिला चॉईस असतो 3:1. आपण हा पाठ केलेला असतो. पण ऍक्च्युली जर HNO3 अगोदर आहे तर तो रेशो काय येणार आहे 1:3 नॉट 3:1. हे पहिल्यांदा क्लिअर करा. म्हणजे HCl बाळांनो किती टाइम्स घ्यायचं 3 टाइम्स आणि HNO3 घ्यायचं 1 टाइम्स. याचं कारण काय तर समजून चला. फॉर एक्झाम्पल, गोल्ड जर असेल, म्हणजे आता समजून चला आपलं माझ्याकडे जर गोल्डची हे रिंग आहे, अंगठी आहे, समजून चला, ती मी डायरेक्टली कॉन्सन्ट्रेटेड फक्त कॉन्सन्ट्रेटेड HCl मध्ये टाकली तरी सुद्धा ती डिझॉल्व्ह होत नाही. जर फक्त कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड मध्ये टाकली ओनली HNO3 तरी डिझॉल्व्ह होत नाही. अगदी कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड मध्ये टाकली तरी डिझॉल्व्ह होत नाही. गोल्ड हे जे डिझॉल्व्ह होतं का नाही ते फक्त आणि फक्त ॲक्वा रेजिया मध्ये होतं. लक्षात घ्या. मग ॲक्वा रेजिया म्हणजे काय तर इट इज नथिंग बट द कॉम्बिनेशन ऑफ 3 मोल्स ऑफ HCl अँड 1 मोल्स ऑफ HNO3. या कॉम्बिनेशन ऑफ कॉन्सन्ट्रेटेड HCl अँड कॉन्सन्ट्रेटेड HNO3 इन अ रेशो ऑफ 3:1. ॲक्वा रेजियाचा हा पॉइंट क्लिअर झाला. मग ह्या ॲक्वा रेजियामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर गोल्डची ही रिॲक्शन लिहायची, गोल्ड डिझॉल्व्ह करून घ्यायचं. लक्षात घ्या. मग आता ॲक्वा रेजियाची रिॲक्शन गोल्ड बरोबर कशी आहे सी हिअर. आता जरा ही रिॲक्शन मी डायरेक्ट पुस्तकातली मुद्दा म्हणलेली, ही सुद्धा प्लॅटिनमची मी मुद्दा म्हणलेली तीच एक्सप्लेन करणार आहे, बाकी काय नाही. सी हिअर आपल्याला रिॲक्शन दिलेले AU प्लस 4H प्लस प्लस NO3 मायनस प्लस 4Cl मायनस गिव्स AuCl4 प्लस ट्वाइस H2O प्लस NO. NO इज नथिंग बट द नायट्रिक ऑक्साईड. ओके, मग ही रिॲक्शन आली कशी हे आपल्याला कळलं पाहिजे, नाहीतर आपण काय करतो नुसती पाठ करत बसतो. लक्षात घ्या. आता सी फर्स्ट 1 by 1. पहिली महत्वाची गोष्ट, व्हेन यू कॅन कन्सिडर द ॲक्वा रेजिया इज नथिंग बट अ कॉम्बिनेशन ऑफ द हायड्रोक्लोरिक ऍसिड अँड नायट्रिक ऍसिड. पण किती मोल्स तर दॅट वन इज नथिंग बट द 3:1 रेशो. लक्षात आला बाळांनो.
बघा लक्षात येत आहे का? म्हणजे 3 moles of HCl plus 1 mole of HNO3 at the time what happens here? See first one. बघा लक्षात घ्या, याच्यामधला हा हायड्रोजन आणि इकडचा ऑक्सिजन, ओके, आपल्याला पहिल्यांदा मिळतं वॉटर. ठीक आहे, किती वॉटर मॉलिक्यूल आहेत? तर 3 हायड्रोजन आणि हा एक, म्हणजे 4 हायड्रोजन, म्हणजे ट्वाइस H2O झाला. समजतंय? म्हणजे हे 4 हायड्रोजन गेले आणि याच्यामधला एक O गेला. ओके, सॉरी 2 O गेले 2 मोल्सला. लक्षात घ्या, म्हणजे 2 वॉटर मॉलिक्युल्स मिळाले, 2 ऑक्सिजन गेले, राहिलेला याच्यातला नायट्रोजन आणि ऑक्सिजन आपल्याला मिळतो नायट्रिक ऑक्साईड NO. तो लक्षात घ्या, नंतर आपण ही रिएक्शन घेऊया. ओके, आणि प्लस आता काय राहिलं? 3 Cl राहिले. मग 3 Cl हे लिहिताना का नाही थोडेसे बाळांनो नेसंट या टाइप मध्ये लिहा. जसा नेसंट ऑक्सिजन आपण लिहितो तसं 3 Cl नेसंट क्लोरीन कॅन बी फॉर्म इन दिस रिएक्शन. याचा रोल महत्वाचा आहे, पहिल्यांदा हे समजून घ्या. ओके, म्हणजे इन aquaregia what happens here? There is the formation of 2 moles of water and nitric oxide NO along with 3 nascent chlorine atoms. Okay, आता नंबर नेक्स्ट वन, when the gold can be dissolved in this one. हे ऑलरेडी तयार झालेलं आहे. याच्यामध्ये जर आपण गोल्ड टाकलं, सोन्याचा एखादा दागिना टाकला तर काय होतं? दिस 3 nascent chlorine which can be attacks on this gold and there is the formation of a solution of gold chloride, that is the aurum chloride having the formula AuCl3. म्हणजे इथं गोल्ड ह्या ॲक्वारेजियामध्ये डिझॉल्व्ह झालं आणि गोल्डचं सोल्युशन मिळालं, त्याला फॉर्म्युला काय? AuCl3, दॅट इज द ऑरम क्लोराइड. इथपर्यंत आयडिया क्लिअर? आता नंबर नेक्स्ट वन, धिस ऑरम क्लोराइड AuCl3 when again treated with another mole of HCl. जरा इथं लक्ष द्या, परत HCl बरोबर केलं तर बाळांनो आपल्याला काय मिळतं? देयर द फॉर्मेशन ऑफ दिस H, then you can write here Au and there are the 4 chlorine atoms, that is the HAuCl4. This one is called as a orochloric acid. This one is called as the orochloric acid. म्हणजे याला ऑरोक्लोरिक ऍसिड का म्हटलं? तर याच्यामधला हा H प्लस बाजूला काढा, राहिलं कोण मला सांगा? AuCl4 मायनस. आपण रिएक्शन नंतर क्लिअर आणखीन करूया. इथपर्यंत आयडिया क्लिअर? ह्या 3 रिएक्शन लक्षात आल्या, म्हणजे आपण पहिल्यांदा ही रिएक्शन लिहिली. ओके, आता या तीनही रिएक्शनचं आपण कॉम्बिनेशन करूया, काय होते बघूया. हे बघा, हे 3Cl कॅन्सल विथ इच अदर, ऑरम क्लोराइड कॅन्सल विथ इच अदर. बघूया काय राहिले. नंबर फर्स्ट नेक्स्ट वन Au बरोबर, प्लस आता बघा हे 3 HCl आणि हे 4 म्हणजे प्लस 4 HCl. ओके, प्लस इकडे काय आलं? HNO3. इथपर्यंत आयडिया क्लिअर बाळांनो? आपल्याला काय मिळालं जरा बघा, इथं राहिलं आपलं काय? ऑरोक्लोरिक ऍसिड HAuCl4 प्लस अजून काय राहिलं? ट्वाइस H2O प्लस काय आलं? NO. मी रिएक्शन डायरेक्ट लिहिलेली नाही, ही तुम्ही अशी लिहिली तरी चालती. तुम्हाला ही सोपी वाटली ही लिहा, ही सोपी वाटली ही लिहा, काहीही प्रॉब्लेम नाही. दोन्ही रिएक्शन सेम आहेत. आता काय केले बघा जरा थोडंसं, ही रिएक्शन लिहिताना मी अशी लिहितो Au प्लस 4HCl म्हणजे काय? तर 4H प्लस प्लस 4Cl मायनस, बरोबर, प्लस आता याच्यामधला जर H प्लस काढून टाकला तर राहिलं कोण मला सांगा? NO3 मायनस. इकडचा H प्लस गेला तर याचा एक H प्लस काढून टाका ना, हा H प्लस आणि हा H प्लस निघून गेला, बरोबर आहे, कॅन्सल केला. म्हणजे राहिलं काय मला सांगा आता इथं? तर बाळांनो हे बघा AuCl4 मायनस H प्लस गेला ना याच्यातला, बरोबर आहे, ऑरोक्लोरिक ऍसिड मधला, प्लस काय आलं? ट्वाइस H2O प्लस काय आलं? NO. आता ही रिएक्शन आणि ही रिएक्शन बघा जमली का नाही आपल्याला? काय आलं बघा? Au प्लस 4H प्लस प्लस 4Cl मायनस, पुढे लिहिलंय काय फरक पडतो? प्लस NO3 मायनस, इथं लिहिलंय गिव्स AuCl4 मायनस आलं प्लस ट्वाइस H2O प्लस NO. ही रिएक्शन आयोनिक रिएक्शन आहे, लक्षात घ्या. आपण ही रिएक्शन लिहिताना कशी लिहिली? केमिकल रिएक्शन लिहिली, त्याचीच आयोनिक रिएक्शन तुम्हाला मी करून दाखवली. म्हणजे याप्रमाणे बाळांनो आपल्याला कळलं पाहिजे की व्हेन यू कॅन कन्सिडर हियर द नोबल मेटल्स लाईक गोल्ड अँड प्लॅटिनम विच कॅन बी रिॲक्ट्स विथ ॲक्वारेजिया आणि त्याचं कॉम्बिनेशन हे जरा थोडंसं लक्षात घ्या. पुस्तकामध्ये असं डीप मध्ये आपल्याला काय एक्सप्लेन केलेलं नाहीये, डायरेक्ट रिएक्शन दिली ती मी मुद्दामून लिहिली की जेणेकरून तुम्हाला त्याच
रिएक्शनचं स्पेसिफिकेशन इथं क्लिअर व्हावं. लक्ष देत आहे का बघा. ओके, म्हणजे दिस वन इट इज नथिंग बट द रिॲक्शन ऑफ ॲक्वा रेजिया विथ काय म्हणून आपण त्याला गोल्ड. इथपर्यंत आयडिया क्लिअर झाली. म्हणजे इथपर्यंत आयडिया क्लिअर झालं, तुमचं समजलं. ओके, आता नंबर नेक्स्ट वन. आता आपल्याला प्लॅटिनमची रिएक्शन घ्यायची आहे. जरा थोडंसं बघा, लक्षात घ्या. प्लॅटिनमची घ्यायची आहे, काय फरक पडतोय आता ते क्लिअर करा. समजून चला. फॉर एक्झाम्पल हे आता मी पुसून टाकतो. ओके, फक्त वहीमध्ये बाळांनो लिहून घ्या. थोडंसं लिखाणाचं प्रॅक्टिस करा. मी परत परत बोलतोय कारण ऑर्गॅनिक सारखंच आहे. रिॲक्शन जेवढं तुम्ही लिहून काढाल तेवढ्या तुमच्या लक्षात राहतात. ओके, आता आपल्याला काय करायचं, नंबर नेक्स्ट रिॲक्शन घ्यायची विथ प्लॅटिनम. काय फरक पडलाय तेवढं आपण क्लिअर करूया बाळांनो. कारण का पाठ करून रिॲक्शन आपल्याला लिहिता येत नाही. ह्या दोनच रिॲक्शन्स महत्वाच्या आहेत या आर्टिकल मधल्या. मागाची रिॲक्शन आपण काय घेतली तर ॲक्वा रेजिया दॅट इज द 3 moles ऑफ HCl प्लस 1 mole of nitric acid reacts with each other. There is the formation of twice H2O plus NO plus 3 nascent chlorine. बरोबर, ही पहिली रिएक्शन आपण घेतली होती. आता ही रिएक्शन मी जरा पुसून टाकतो इथं. ओके, म्हणजे आपल्याला जरा थोडंसं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नको. ठीक आहे, आता ही रिएक्शन लिहिली. आता मला प्लॅटिनम बरोबर करायचं. मग लक्षात काय ठेवायचं तर एक पहिला पॉइंट, गोल्डच्या बाबतीमध्ये घेतलं तर ऑरम क्लोराईडचा फॉर्म्युला AuCl3. कारण हे 3 Cl इथं आले. लक्षात येतंय का बघा. ओके, आणि प्लॅटिनमच्या बाबतीमध्ये घेतलं ना तर प्लॅटिनम क्लोराईडचा फॉर्म्युला आहे PtCl4. दॅट इज द प्लॅटिनम क्लोराईड. लक्षात आलं, PtCl4 प्लॅटिनम प्लस 4 मध्ये याच्यामध्ये. आता इथं 3 Cl होते म्हणून AuCl3 पटकन झालं होतं. पण जर मला PtCl पाहिजे म्हणजे थोडक्यात ही आहे अशीच रिएक्शन होणार आहे. दॅट ॲक्वा रेजिया विच कॅन बी फॉर्म्स द नायट्रिक ऑक्साइड प्लस 3 नेसंट क्लोरीन ॲटम्स ट्वाइस H2 आहे. आता याच्यामध्ये समजून चाला, जर का मी प्लॅटिनम घेतलं, मग अशी गोल्डची रिएक्शन घेतली होती तशी, प्लस हे 3 Cl घेतले नेसंट, पण मला PtCl3 नाही मिळणार. मला काय मिळणार आहे तर प्लॅटिनम क्लोराईड. त्याचा फॉर्म्युला काय PtCl4. लक्षात आलं बघा, लक्षात घ्या. आता इथं जर मला ही बॅलन्स करायचं आहे तर क्लिअर कट आहे. याला Cl4 आहे, इथं 3 आहे. याला मल्टिप्लाइड बाय 4 करूया, याला मल्टिप्लाइड बाय 3 करूया, म्हणजे क्लोरीन काय होतील बॅलन्स. म्हणजे याला मल्टिप्लाइड बाय 4 केलं तर बाळांनो इथं येईल 12. बरोबर आहे. याला मल्टिप्लाइड बाय 3 केलं, आले का बघा, 4 3 12 आणि हे 12 क्लोरीन आले. आता इथं प्लॅटिनम 3 झाले, म्हणजे इथं 3 प्लॅटिनम आले पाहिजेत. कळलं, म्हणजे ही रिएक्शन लक्षात आली. पहिल्यांदा मी ही बॅलन्स केली, मग वर जातो. आता थ्राइस Pt प्लस 12 क्लोरीन नेसंट क्लोरीन ॲटम्स गिव्स 3 moles ऑफ प्लॅटिनम क्लोराईड. आता इथं जर मला 12 पाहिजे तर ह्या सगळ्या रिएक्शनला मी मल्टिप्लाइड बाय 4 केलं पाहिजे. बरोबर, म्हणजेच मला इथं काय मिळेल. आता मी इथंच ऍडजस्ट करतो बघा. 12 नेसंट क्लोरीन 4 न मल्टिप्लाय करतोय प्लस 4 नायट्रिक, 4 न मल्टिप्लाय करतो नायट्रिक ऑक्साइड, इथं 8 येईल. आता इथं 4 येईल आणि इथं येईल 12. काही फरक नाही पडला. 12 moles ऑफ HCl आणि 4 moles ऑफ HNO3. 12:4 दॅट इज नथिंग बट 3:1. फक्त हे कशामुळे झालं तर प्लॅटिनम क्लोराईडचा फॉर्म्युला PtCl4 आहे. तुम्हाला पुस्तकात ही रिएक्शन दिली डायरेक्ट, येते कशी हे कळलं पाहिजे आपल्याला. समजून घ्या. आता तयार झालेलं हे बघा, हे PtCl4 Cr थ्राइस PtCl4. मी लिहिताना मुद्दामून फक्त PtCl4 लिहितो, एकच मोल घेतोय, मुद्दामून घेतोय. प्लस याच्यामध्ये जर का तुम्ही ट्वाइस HCl घेतलं, 2 moles का लिहिले त्याचं कारण सांगतो. कारण इथं जे कंपाऊंड तयार होतं त्याचा फॉर्म्युला आहे H2PtCl6. and that H2PtCl6 is called as a chloroplatinic acid. याला काय म्हणायचं, क्लोरोप्लॅटिनिक ऍसिड. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये याचा रेफरन्स आलाय आपल्याला, आठवतंय का बघा. ज्या वेळेस आपण ते हे करतो का नाही तयार, काय म्हणतो आपण सेल कॉन्स्टंट साठी सेल तयार करतो, आठवतंय का बघा पाहिजे तर. त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण प्लॅटिनम ब्लॅक तयार करून घेतो आणि एक सेंटेन्स आहे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये, दॅट प्लॅटिनम ब्लॅक इज प्रिपेअर्ड बाय द इलेक्ट्रॉलिसिस ऑफ क्लोरोप्लॅटिनिक ऍसिड. त्यावेळेस पण सांगितलंय. मग ह्या क्लोरोप्लॅटिनिक ऍसिडचा फॉर्म्युला काय आहे, H2PtCl6. समजून चला मी ए असं लिहिलं असतं, जसं गोल्डला 1 वापरलं तसं. तर H2 आहे म्हणजे मला इथं ट्वाइस करायला लागलं असतं, म्हणजे मग रिएक्शन माझी बॅलन्स झाली असती. पटलं. पण आता मला माहित आहे माझ्याकडे एक PtCl4 नाही, किती आहेत, 3 आहेत. म्हणजे मी इथं थ्राइस जर करणार आहे तर सगळ्या रिएक्शनला मल्टिप्लाइड बाय 3 केलं पाहिजे. म्हणजे थ्राइस PtCl4 प्लस 3 न मल्टिप्लाय केलं 6 HCl गिव्स थ्राइस H2PtCl6.
लक्षात आलं बाळांनो, हे झालं क्लोरोप्लॅटिनिक ऍसिड. म्हणजे मगाशी रिएक्शन आणि ही याच्यामध्ये फरक नाही. फरक कुठं आहे तर इथं 12 का आलं ते लक्षात घ्या, मल्टिप्लाइड बाय 4 का केलं ते क्लिअर करा, आणि त्याचा फॉर्म्युला इथं फक्त ट्वाइस HCl घेतलं होतं, पण 6 का झालं तर परत आपण थ्राइस घेतलं इथं. ओके, आता जरा नेक्स्ट वन, या सगळ्याची आपण ऍडिशन करूया. सी या दिस 12 nascent chlorine cancels with each other. Thrice PtCl4, thrice PtCl4 cancels with each other. आता राहतंय काय बघा, आपण पहिल्यांदा हे घेऊया, थ्राइस प्लॅटिनम प्लस आता काय आलं 12 HCl आणि हे 6 HCl म्हणजे 18 HCl आले. बरोबर आहे माझं, 12 प्लस 6 18 झालं, प्लस काय राहिलं 4 HNO3 राहिले. लक्षात आलं. ओके, आता त्याच्यापासून आपल्याला काय मिळालं नंबर नेक्स्ट. आता इथे खाली लिहूया आपण, जरा थोडंसं खाली लिहितो. ओके, सी हियर सपोज फॉर एक्झाम्पल जरा हे मोठं लिहूया आपण, थ्राइस PT प्लस काय आलं होतं आपलं 18 HCl प्लस काय आलेलं 4 HNO3 गिव्स. ओके, हे इकडं आलं, हे पुढं खाली लिहितोय आपण. आता काय मिळालं आपल्याला थ्राइस H2PtCl6 क्लोरोप्लॅटिनिक ऍसिडचे 3 मोल्स प्लस अजून काय मिळालं 8 H2O प्लस काय मिळालं 4NO. अजून काय राहिलं का नाही राहिलं. बरोबर आहे. ओके, एवढं आपल्याला मिळालेलं आहे. आता ही रिएक्शन आणि ही रिएक्शन आपल्याला बॅलन्स करायचे. आता बघा काय आलंय, थ्राइस PT बरोबर आहे. आता जर इथं आपण 18 HCl घेतलं तर 18H प्लस आणि 18Cl मायनस पाहिजेत. प्रॉब्लेम झाला, इथं 16H प्लस आले. बघूया काय होतंय. 18Cl मायनस तर आपले आहेत, काय प्रॉब्लेम नाही. ओके, इथं 4H प्लस आणि 4NO3 मायनस पाहिजे. 4H प्लस दिलेच नाहीत म्हणजे H प्लसचा घोळ आहे. 4NO3 मायनस तर मिळाले म्हणजे Cl आणि NO3 चा प्रॉब्लेम नाही. गिव्स इथं थ्राइस H2PtCl6 च्या ऐवजी काय आलं 3 मोल्स ऑफ PtCl6 मायनस आहे. म्हणजे हे 2 H प्लस जे आहेत H2PtCl6 मधले 2 H प्लस गेले, PtCl6 च्या डोक्यावर काय येणार 2 मायनस. 8H2O बरोबर आहे, 4NO बरोबर आहे, म्हणजे या हायड्रोजनचा घोळ आहे. मग हे हायड्रोजन त्यांनी काढलेत इथून बघा, लक्षात घ्या बघा, H2PtCl6 याच्यामध्ये 2 हायड्रोजन गेले तर याच्या जागेवर 2 मायनस आले. पण असे किती घेतलेत आपण 3 PtCl6 आले आता इथं. पण हे जर हायड्रोजन घेतले तर 6 हायड्रोजन बाजूला गेले ना आपले इथले प्रॉडक्ट मधले. आता रिएक्टंट मध्ये घेऊया, हे 18H प्लस आणि हे 4H प्लस 22 झाले. 22 मधले हे 6 गेले तर इथं 16 राहिले. पटलं का मी काय म्हटलं ते 16 आले का 16H प्लस बघा बाळांनो. म्हणजे थ्राइस PT प्लस 16H प्लस हे ऍक्च्युली 4 आणि 18 22 पण हे 6 गेले ना. बरोबर, म्हणजे 16H प्लस प्लस 18Cl मायनस. आता कळलं का, प्लस 4NO3 मायनस हे गेले 4 आणि 2 यातले गेले. आता कळलं का, NO3 मायनस गिव्स. आता हे 6 गेले, थ्राइस PtCl6 आहे का बघा 2 मायनस प्लस 8H2O प्लस 4NO. सो दिस वन इट इज द आयोनिक रिएक्शन. तुम्ही जर ही डायरेक्ट लिहिली तर मात्र तुम्हाला पाठ करावी लागते. कळत नाही आपल्याला, लवकर बॅलन्सिंग होत नाही. 16H प्लस 18Cl मायनस, मग हे तुम्हाला सगळं पाठ करायला लागेल. तुम्ही पाठ होत असेल तरी लिहा, काही प्रॉब्लेम नाही. ही रिएक्शन लिहिली तरी पूर्ण मार्क्स मिळणार आहे. किंवा तुम्ही या रिएक्शन पर्यंत आला समजून चाला, ही नाही लिहिली याच्याऐवजी फक्त ही डायरेक्ट अशी रिएक्शन लिहिली तरी सुद्धा बाळांनो चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. सो दिस वन इट इज नथिंग बट द रिएक्शन ऑफ अ प्लॅटिनम मेटल विथ ॲक्वा रेजिया. म्हणजे ही रिएक्शन लक्षात आली तुमच्या. ओके, आता नंबर लास्ट वन, युजेस आपल्या पुस्तकात काही जास्त दिलेले नाहीयेत, पण माझ्याकडे जुन्या पुस्तकातला जो रेफरन्स आहे तिथून मी घेतलेले आहेत. अगदी सिंपल आहे. हायड्रोजन क्लोराईड कॅन बी यूज ॲज लॅबोरेटरी रिएजंट. लॅबमध्ये तर तुम्ही खूप वेळा वापरता. इन मॅन्युफॅक्चर ऑफ क्लोरीन अँड अमोनियम क्लोराईड. मगाशी आपण NH3 प्लस HCl गिव्स NH4Cl घेतलं, त्याच्यामध्ये आहेच. आपण जर का क्लोरीनची प्रिपरेशन केली तर त्याच्यामध्ये आपल्याला SL डिकॉन प्रोसेसमध्ये आहेच बघा, HCl प्लस O2 गिव्स Cl2. आठवतंय का बघा. टू मॅन्युफॅक्चर ऑफ ग्लुकोज फ्रॉम कॉर्न स्टार्च.
ही रिॲक्शन तुम्हाला बायोमोलिक्युल्स मध्ये लक्षात घ्या. कार्बोहायड्रेट्स तयार करताना ग्लुकोजच्या प्रिपरेशन मध्ये HCl लागतं. स्टार्च कन्व्हर्टेड टू ग्लुकोज त्याच्यामध्ये HCl लागतं. इन मेडिसिन्स, इन गॅल्वनायझिंग ऑल्सो. सो दिस वन इट इज नथिंग बट द युजेस ऑफ हायड्रोजन क्लोराईड. सो दिस वन इज द प्रिपरेशन. देन फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये दोन महत्वाच्या, विथ ऑरम अँड विथ प्लॅटिनम, म्हणजे गोल्ड आणि प्लॅटिनम विथ ॲक्वारेजिया. त्या बाळांनो रिॲक्शन दोनच महत्वाच्या रिॲक्शन्स आहेत, खूप महत्वाच्या आहेत, त्या दोन व्यवस्थित करा. अँड लास्ट वन दॅट इज नथिंग बट द युजेस ऑफ HCl. इथं आपलं कंपाऊंड्स ऑफ क्लोरीन हे आर्टिकल संपलेलं आहे. ओके, नेक्स्ट लेक्चरला आपण नेक्स्ट आर्टिकल घेऊया. थँक्यू व्हेरी मच.